राह पर चले तो राह बर बने वही था मैं जिसने भी कल भी आज भी राह पर चले तो राह बर बने वही वो मेरे टीचर थे तुम ही हाँ मेरे टीचर हो तुम ही वो मेरे टीचर हो तुम ही वो मेरे टीचर थे तुम ही हाँ मेरे टीचर हो तुम ही हेलो जी Good morning everyone, my name is Atharva Kendrekar and I am from class 8A. Today I will deliver a talk. Celebrated with happiness throughout India. It is rained, well good, well good. Atharva Kendrekar, they lift a point in Ayurveda.
जिसने भी कल भी आज भी राह पर चले तो राह बर बने वही थामा जिसने भी कल भी आज भी राह पर चले तो राह बर बने वही वो मेरे टीचर थे तुम ही हाँ मेरे टीचर हो तुम ही वो मेरे टीचर हो तुम ही वो मेरे टीचर थे तुम्हें हाँ मेरे टीचर हो तुम्हें celebrations are not about celebrating a day but celebrating a journey a very enthusiastic evening and a very warm welcome on behalf of the faculty and staff to this annual day celebration I am Ishwari Markad I am Sharaya Patel and we are your hosts for today thank you for joining us in celebrating culmination of a year that was filled with learning growth and remarkable achievements This evening promises to be a symphony of talent, hard work, and indomitable spirit of our students.
2023 is a milestone year for school. Our DGA journey has no doubt been an eventful one, and partnering with us on this journey were our dedicated faculty, supportive parents, and above all, our vibrant students who breathe life into each and every corner of our beloved school. This dazzling evening, you will witness the exceptional and magical mix of brilliance, creativity, and limitless potential within each and every child of our school. We are grateful to Shri Satish Chavan sir for his valuable guidance and continuous support. This annual function isn't just a showcase of talent, but a celebration of unity, collaboration, and the spirit of our institution. It is a reflection of the values we impart and the memories we create together. Every year, our annual function revolves around a unique theme that captures the essence of our institution. This year, our theme is Glimpses of 2023-2024. So let's have a glimpse at various activities we have conducted throughout the year. Special assemblies, act or dance based on a theme, regional language assemblies, informative assemblies, various competitions, and clubs. To kickstart this evening of splendor, we have a mesmerizing performance by our talented students lined up. So get ready to be enthralled by their creativity, passion, and dedication. Music is a mean of giving form to our inner feelings without attaching them to objects or events in the world. Music is a therapy. It is a communication far more powerful than words, far more efficient, far more immediate. So, here come students of Music Club with a rocking performance which will really lead you with the beats. Thank you.
dada वैष्णवाना दिशा नाट्य नामी का
जन्म हुआ जठे मारो वार धरती है मारवाड़ी, ढोली चरण खूब सुनावे गाता है मारवाड़ी। सोनेरी धरती है चांदी रो आसमान है, सोनेरी धरती है चांदी रो आसमान है, रंग रंगीलो रस भरे हो मारो राजस्थान है। रंग रंगीलो राजस्थान में नच करे है देश, न्यारी न्यारी बोली अठे की न्यारो न्यारो भेस। तो अब राजस्थानी संस्कृति की छाता बिखेरने आ रहा है छट्टी की छोरिया।
Sanskriti. Where were you all these days? I went to Mumbai. So do you know what Mumbai is famous for? Yes, I do know. Mumbai is famous for the Bollywood industry. Yes, you are right. So let me tell you. Actually, you tell me, who said this famous dialogue? I can talk in English, I can walk in English, I can laugh in English. Because English is a very funny language. This dialogue was said by Amitabh Bachchan. Yes, you are right. So here comes our Bollywood stars from class 9B. And today they are performing for us. So let's welcome them with a huge round of applause. रास रचैया राधा न जाए रे अब सांवरा न भाए रे And
தமிழ் தெரியாதா ஹிந்தில ஒன்ஸ் அகைன்டா பூனம் கி சந்த் கோ घूंघट के नीचे छुपा के लाई तेरे लिए दुनिया से नजरें चुरा के पीछे कुआं आगे मेरे खाई तू ही बता जाऊं मैं कहां मुझको दुआ किसकी लगी भाई आके पधारा हूं जो यहां इल्ले फिकर आजा इधर बीट पे लगा ले तू ठुमका 1 2 3 4 get on the dance floor 1 2 3 4 get on the dance floor अयम निजः परोवेति गणना लघुचेतसम् उदारचरितान्ना तु वसुधैव कुटुम्बकम् संस्कृत भारतस्य न केवल प्राचीनतम भाषा अस्ति किन्तु इति अस्माकं मानबिन्दु अपि अस्ति अतः वयं षष्ठीवर्गस्य छात्राः संस्कृत भाषायां विविध कला प्रस्तुत करवार्थ सज्ज सन्ति
शिवं भजाम्यहं सदा शिवं भजाम्यहं ॐ नमः शिवाय मम नयने मृगनयने ते प्रेम निमग्ने तव नयने मृगनयने मे प्रेम निरूढे यो दर्शनीयस्मरसीहतम् एवं यो दर्शनीयस्तं विस्मरसीह कथं ते रूपमति दिव्यं श्रीवल्ली नयनद्वये मे स्थिरम् सालसा न फ्लेमिंगो प्रिय बंधु जाना सीवा देशी नाटम व्हाट्स देशी नाटम धूलि मुद्धु यरे वृषभ इव कुरु नाटम नादयति ढक्कामिह उड्डीय कुरु नाटम सायगै समोहिको विभेदे त्वं कुरु नाटम अश्वशाल मुक्त इव वाजे त्वं कुरु नाटम हृष्टाय भूम्यां भुक्त्वा रोटिं कुरु नाटम रेहि बंधु रेहि शंभो रे क्रियता नाटो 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 धीर नाटो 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 धीर नाटो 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 मुख समपत्त नेपि नाटो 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 वृषकेन दष्ट इव नाटो रे ಹರೋಗಿ ಗರ್ಜನೇನ ಚಾತನಾಟನಾದ ಇವ ಹತ್ತಿ ಸಿಂಹ ನರ್ತನೇನ ವಶ್ಯರಿದೆ ಮೇಲ ನಮಿಹ ಮಿತ್ರಮಯ ಸಹ ನೃತ್ಯ ಗುಲ್ಪ ಸಾಮರ್ಥ್ಯನ ಕುರುತ್ವಂ ದೇಶಿ ನಾಟಂ ಧರ್ಮ ಬಿಂದು ಪಾತನೇನ ಕುರುತ್ವಂ ಸ್ಫೋಟ ನಾಟಂ ರೇಹಿ ಬಂಧೋ ರೇಹಿ ಶಂಭೋ ರೇ ಕ್ರಿಯತಾ ನಾಟು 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 ವೀರ ನಾಟು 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 ವೀರ ನಾಟು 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 ಸಕೃದೇವ मजा नहीं आ रहा है Freedom in mind, faith in words, pride in our hearts and memories of our soul. To honor the bravery and sacrifices made by the Indian soldiers during the intense and prolonged war, here come the grade 6 to give tribute to the freedom fighters. अंगारों में जिस्म जलाया
ये केसरी रंग सजाया है। मेरी जमीन अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा चाहे जान मेरी ये रहे ना रहे। मेरी जमीन महबूब मेरी मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा जिस्मों से निकल के खून कहे। तेरी मिट्टी में मिल जावा गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरजू। तेरी नदियों में बह जावा तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरजू। Perfection. I think every single imperfection adds up to your beauty. I'd rather be imperfect than perfect. Persuade myself that imperfection and inconvenience are the natural lot of mortals, and there will be no room for discontent, neither for despair. So here comes Class 7D squad with a performance on English song. Cause I'm in the stars tonight, so watch me bring the fire, set the night light. Shoes on, get up in the morning, cup of milk, let's rock and roll. Kink out, kick the drum, rolling on like a rolling stone. Sing song when I'm walking home, jump up to the top of the brown. Ding dong, call me on my phone, nice tea and I'll get my ping pong. This is dead heavy, can't hear the bass boom, I'm ready. Life's sweet as honey, yeah, this beach treat like money. Let's go. Cause I'm in the stars tonight, so watch me bring the fire, set
known to get the color red, the blue. Ooh, shit. Ooh. I'm a dangerous man with some money in my pocket. Keep up. So many pretty girls around me and they're waking up the rocket. Keep up. Why you mad? Fix your face. Ain't my fault they all be jacking. Keep up. Players only. Come on, put your pinky rings up to the moon. ए टिफिन बैग नहीं आनली आजको नेस इंडिया इज द क्रैडल ऑफ ह्यूमन रेस द बर्थ प्लेस ऑफ ह्यूमन स्पीच द मदर ऑफ हिस्ट्री द ग्रैंडमदर ऑफ लेजेंड्स एंड द ग्रेट ग्रैंडमदर ऑफ ट्रेडिशंस एंड एज मेनी ऑफ अस सिटिंग हियर फील दैट वी आर लूजिंग एवरी बॉन्ड एंड ट्रेडिशन सो यू आर एब्सोल्युटली रॉन्ग As DJ buddies are overexcited to follow all the traditions, irrespective of which caste and creed they belong to. To show the same unity by DJ buddies, a performance of more than 80 plus students, which shows the highlights of teamwork at our school. To reflect the same, here are the little buddies of grade 5 to showcase their message with a beautiful performance. जय देवी मंगला गौरी पुवाई न सोनिया ताटी रत्नांचे दीने माणिकांच्या वाटी जय देवी मंगला गौरी तलगबाई खेळूया भरी शिवपार राज नाव गाजे
से बावरी मेरे अंगना में देखो आज खिला है चांद। श्री मंगल मूर्ति
दर्शन मांगे मन कामना पूर्ति जय देव जय देव Hey boy play that drum लंबोदर तू विनायक तू वल्लोनेश्वर मोरया विघ्नेश्वर तू एक दंत तू मयूरेश्वर Now, coming at the highlights of some educational performance. Our school students of grade 6th and 9th got great success in Dr. Homi Baba Bal Vaidyanik exams. Out of all students, Arohi Zadav of grade 6 got qualified for the second level and presented herself in that exam. Also, from grade 9th, we have Soham Vaidya, Arjun Zadav and Siddhi Toshnival who got qualified and appeared for the second level. Not just this exam. Our students have achieved much great success in the international Olympiads as well. Total 211 students from classes nursery to 10 participated in IEO, International English Olympiad, in which 31 students secured gold medals. From grade 5 to 10, total 6 students got qualified for second level.
Total 319 students from grade nursery to 10 participated in IMO, International Maths Olympiad, in which 34 students secured gold medals. From grade 5 to 10, 7 students got qualified for second level. Total 250 students from classes nursery to 10 participated in NSO, National Science Olympiad, out of which 31 students secured gold medal. From classes 5th to 10th, total 9 students got qualified for the second level. Total 68 students from classes 5th to 10th participated in ISSO, International Social Science Olympiad exam, out of which 20 students won gold medal. From grade 5th, Keshav Mandhane secured gold medal of distinction and zonal excellence rank 15th, and Tanis Sinnarkar from grade 5 also secured gold medal of distinction with zonal excellence rank 21st. From grade 9th, we have Siddhi Toshniwal, who got gift worth Rs 500 and certificate of zonal excellence along with gold medal of distinction. You guys are here already to enjoy our drama, right? But have you guys realized that our whole life is like a cinema, and this cinema called life cannot be replayed again? We cannot download the moments that we desire of and cannot delete the ones that we don't want. So live your life to the fullest and honestly, because this film called life cannot be replayed again. So, here are the students of Drama Club with a thought-provoking act in front of you. I hope you enjoy it. Ghanashyam Sundara, Ghanashyam Sundara Shridhara, Aruno. सकाळची सुरुवात काय झालं बाबा? उद्या माझ्या शाळेत मीटिंग आहे, तुम्हाला यायचंय बरं? मी काहीच ऐकणार नाही. हे बघ शिव, मला नाही जमणार. बाबा यार प्लीज ना. हे बघ, उद्या आमच्या ऑफिसात हेड साहेब येणार आहेत. तू असं कर, आजोबांना घेऊन जा. छी, आजोबांना नाही नेणार मी. आजोबा किती ओल्ड फॅशन आहेत, धोतर घालतात ते धोतर. बाळा असं बोलू नये. असं बोलू नये का? असं बोलू नये, खरंच बोलतीये मी. ओल्ड फॅशनच आहे आजोबा. आणि आमच्या शाळेत ना मीटिंगमध्ये कोणी धोतर घालून येत नाही, बघा कोणी दिसतंय का. गौतमी, पुन्हा असं बोललीस तर दोन कानाखाली कशी चांगल्या. अगं सुवर्णा, रागवू नको ना लेकरांना, मोठी झालीत ना आता. बघ बरं आजी, आई सततच रागवत राहते बाबा, हिला तर काही दुसरं कामच नाही. आणि हो बाबा, डोंट कॉल मी गौतमी, इट्स सो ओल्ड. ओ आजोबा जरा थांब ना दोन मिनट. आणि हो बाबा, डोंट कॉल मी गौतमी, इट्स सो ओल्ड फॅशन, कॉल मी यामी, याम याम यामी. ओहो, फारच इंग्रजी चालू आहे सध्या. बाबा बाबा, काल हे यम यम यामीचे इंग्रजीचे मार्क कळालेत, बघा जरा किती दिवे लावलेत तर. गब्बस ना, स्वतः बघ ना स्वतः किती अभ्यास करतोस ते. गौतमी काय म्हणत आहे विराज? काही नाही बाबा, खोटं बोलतोय. आणि तुम्ही एकदाचा फायनल सांगा, तुम्ही येणार आहेत की नाही. हे बघ गौतमी, तुला जर आजोबांना घेऊन जायचं नसेल तर तू आईला घेऊन जा. तसं पण पार्ट टाइम जॉब असतो तिचा, तिच्याकडे असतो भरपूर वेळ. वा रे वा, तिच्याकडे असतो भरपूर वेळ म्हणजे काय रे? तू तर निसतं तोंड घेऊन ऑफिसात जातोस, तिला घरात सगळ्यांची कामं आवरावी लागतात. आणि हे जुनं कोळ काय वेगळं, हिची सगळे नाटके आवरून मग ती कामावर जाते, माहिती तरी आहे का तुला? जुनं खोड काय जुनं खोड, तुम्ही वयासोबत तरुण होता का? मी पण ही सर्व काम केली, कोणी मरत नाही असली काम केली आणि अजून पण करतेच मी. तुला तर काही बोलायलाच नको. सुवर्णा, ए सुवर्णा. बोला. तुझा या गौतमीच्या शाळेमध्ये उद्या. हो हो जाते ना मी, पार्ट टाइम जॉब जो करते. बाबा विचारा कशाची मीटिंग आहे तर. आणि हो यम यम यामी, कसली आली मीटिंग तुमच्या शाळेत? बाबा ते नाही का,
माझ्या शाळेची सहल जाणार आहे सहल. ती पण विचारा कशाने कशाने. सोमड्या विमानाने जाणार आहे विमानाने. ती बाबाला सोमड्या म्हणाली. नाही बाबा, या चोमड्याला चोमड्या म्हणाले. बाबा बघा, अजून एकदा चोमड्या म्हणाली ही बाबा. आणि हो बाबा, या वेळेस मला पण पैसे लागणार आहेत आणि जरा जास्तच लागणार आहेत बर का. तुला कशाला लागणार आहेत रे पैसे. आणि हो गौतमी, कोणीही कुठेही सहलीला जाणार नाहीये बर का. काय चाललंय तुझं इथे. अभ्यासाची बोंब बोंब आहे दोघांची. लागा अभ्यासाला दोघी जण. आणि हो ऑफिस, ऑफिस वाले वेळ आहे का जरा. काय बोलायचं आहे बोल पटकन, वेळ नाही आहे माझ्याकडे. काहीतरी आलंय बघा काय तर. कसलं पाकिट आहे हे, बरंच जड दिसतंय. पगार झाला वाटतंय मॅडम चा. पगार झाला म्हणे. अग सुवर्णा, कसलं पाकिट दिलं गे त्याला. तुला 100 वेळा सांगितलं माणसाला जाताना अडवू नको ग. आई तू तिला काही म्हणू नकोस, माझ्या कामाचंच पाकिट आहे ते. बर बाबा. काय यार, तुम्ही किती जोरात बोलतात. मला झोपीत मला अभ्यासात डिस्टर्ब होतंय ना. माझं महत्वाचं वर्ष आहे. काय यमी सारखं ढक्कल पास नाही व्हायचं मला. मी ढक्कल पास. स्वतः बघ, तू 3 झालं तीच परीक्षा देतो आणि आयुष्यात कधी हा पासच नाही होऊ शकत. श्राप आहे माझा तुला. आणि हे उलट पुस्तक धरून कोणते दिवे ते तुझे. सरळ धरून तरी कोणती बोंबे. हिरो बनायचंय म्हणे ह्याला. आणि चेहरा त्याचा विलनसारखा पण नाहीये. बाबा मला माझी स्वतंत्र स्पेस पाहिजे, मला माझी खोली पाहिजे, तीही गच्चीवर. मला इज थोबाड नाही बघायचं. ओहो, बरी खोली पाहिजे तुला स्वतंत्र म्हणे गच्चीवर. इथं बघितलं मी तुझे आत्ताच अभ्यासाचे दिवे. चलला तिथंच बसायचा ना अभ्यास करायचा तू. आई बनून नेला दादाला खोली. ए आई बनून दे काय बनून दे. तुझं काही थाली पेट की काय ते बनून देला. काही बनून देऊ नको आई, नाही तर ह्याच पण जमून जाईल नीट दादाच्या खोली. अगं सुनबाई, कसलं पाकिट आहे सांग ना आम्हाला पण. बाबा ते की नाही, आपल्या घराचे EMI चे हप्ते थकलेत म्हणून बँकेतून नोटीस आली आपल्याला मागच्या महिन्यात. सुवर्णा काही सांगू नकोस त्यांना. पहिलेच त्यांचं BP हाय असतं, तर तू त्यांना त्रास देतेस. पाणी आणजा बाबांसाठी. हो आणते. अरे विनायका, त्रास कसले रे बाबा यात. तुम्ही अडचणीत तर आम्ही अडचणीत घे बाबा. तेही आजन आमच्याकडून तुझ्यासाठी काही करणं झालं नाही. हो रे, खरंच बोलतीये ती. आई हे काय म्हणतेस, मला लहानाचं मोठं केलं, स्वतःच्या पायावरती उभं केलं, आज मी इंजिनियर आहे. हे सगळं जे तुम्ही केलंय ते कमी आहे का. काय सेंटी फॅमिली आहे गडे माझी. चिल सिस्टर चिल. आणि आई आज डब्यात काय बनवलं ग. बघ तुझ्या आवडीचे ना थालीपीठ बनवली आहेत मी. हे बघ तुझ्या डब्यातच भरती मी आता. तुझ्या आवडीचे काय तुझ्या आवडीचे. मला नाही आवडत ते थालीपीठ. कधीतरी पिझ्झा बर्गर असं काही देत जा डब्यात. हो का. हो ग आई, माझ्या सगळ्या मैत्रिणी कॅन्टीन साठी जातात. तू पण मला कॅन्टीन साठी पैसे देत जा ना. हो. आणि माझे सगळे मित्र चिडवतेत मला, आज आई पोळी भाजी केंद्रातून काय आणलंय. काय लावलंय. आणि आई थालीपीठ खाऊ खाऊ पोटाची पण थालीपीठ झाली. खरं सांगतस हे जा तुझा हा डबल. मला नको हा तुझा डबल. अयो बाबी कितनी अचिक दादी जी. आला था मेला ना खूब सेला सा. अयो बाबी तुमने क्यों बनाया जी कितनी अचिक शुभात. अगं माझ्या लक्षात नाही राहणार तर मग कोणाच्या राहणार. हे काय गिफ्ट पण आणले मी त्याच्यासाठी. दाखवा काय बघू. ओढून काय बघतेस, स्मार्ट वॉच आहे त्याच्यामध्ये. वीरू मला मागच्या वेळेस म्हणला होता की त्याला स्मार्ट वॉच पाहिजे, त्याच्यामुळे आणली मी. पण कशाला एवढा खर्च. EMI चा खर्च काय कमी आहे. त्यात गौतमीची शाळेची फी, याची फी, नंतर याची पण पुस्तकं आणायचीत की आपल्याला. अगं वीरू आपला लाडका मुलगा आहे, त्याच्यासाठी आपण एवढं नाही करू शकत का. अरे उठलाच बाळा तू,
तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हा छी ग आई, किती बोर आहे ग तू. वीरू ये बस इथे. हे बघ, तुला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. हे बघ मी काय आणलंय तुझ्यासाठी. थँक यू डॅडी. बघू काय आणले. बघू बघ बघ काहीतरी स्पेशल आहे. इकडे आणते, बर्थडे माझा, गिफ्ट पण माझा. हड हे काय बाबा, फक्त स्मार्ट वॉचच का. अरे वीरू, मागच्या वेळेस म्हणला होतस ना तू मला की तुला स्मार्ट वॉच पाहिजे, त्याच्यामुळे आणली मी. ते मी तुम्हाला 4 वर्षापूर्वी म्हणालो होतो, आणि आता मी मोठा झालोय, मला स्मार्टफोन हवा होता म्हणून म्हणले होते. इतकं महागडं गिफ्ट काही देऊ नका याला. यांना किंमत तर कशाचीच नाही आणि समाधान तर कशातच नाही. अग सुवर्ण, समाधान कोण ग? तुझा तो मामे भाऊ का ग? आई पाणी पटकन आजीसाठी. बस आजी बस. पाणी काय पाणी, काही मरत नाही त्या. यांच्या अर्ध्या गौऱ्या मसनात गेल्या तरी हा कोण तो कोण माझ्यावरच लक्ष. सुवर्णा मला उशीर होत आहे, मी जाते बघ. थांबा डब्बा घेऊन जा. हा बर. अरे वीरू बाळा, वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. आजोबानी पण गिफ्ट आणलंय बर का तुझ्यासाठी. हा असू द्या असू द्या. बघ काय आणलंय आजोबानी. आज तुझ्या जाडी डबल धमाका. हे बघ चिक्की, ती पण दोन दोन. माझ्या वीरू बाळाला लहानपणी खूप आवडायची माहिती का तुम्हाला, आणि 4-5 पॅकेट खाऊन घ्यायचा. फक्त आजोबानीच नाही बर का, आजीने सुद्धा गिफ्ट आणलंय वीरू साठी. मी ना माझ्या वीरू साठी संत्र्या गोळे आणले. लहानपणी ना माझ्या वीरू तोंड रंगवत गलतीतच फिरायचा संत्र्या गोळ्या खाऊन. हे घे आ बाळा, हे घे. हॅपी बर्थडे माय ब्रदर. हॅपी बर्थडे माय ब्रदर. हे तुझ्यासाठी एक गिफ्ट. या कॉम्पिटिशनच्या युगात तुला लढण्यासाठी ही तलवार. ये वही तलवार है ना जो पिछले 3 सालों से तुझसे उठाई नहीं जा रही. कीप इट अप माय बॉय, कीप इट अप. एंड वंस मोर हैप्पी बर्थडे. क्या अजीब फैमिली है यार मेरी. अयो बाबी जी, आला हमेला वापस. अयो भाभी, आज अपने वीर का बर्थडे होते ना जी, इसलिए हमारी बबीता ने रसगुल्ले बनाए. आवा अय्यर साहब, दो दो. आजोबा, बबीता काकूंनी माझ्यासाठी पाठवले ते. वाटी दिलं त्यांना. चल गाय, मी जातो. थांब थांब, डब्बा घेऊन जा. आणि संध्याकाळी येताना मी त्यांना पण घेऊन ये पार्टीसाठी. मला नको तुझा डब्बा. बनून बनून तरी तू काय बनवलं असेल पनीर, ते पण तुझ्या स्टाईलात. आणि घरी कोणी पार्टी करतय का? अयो बाबीनी दिखते जी, इधर मैं भी चलता है. ते झाक वरच. हो झाकते हो सासूबाई. सासूबाई आमच्या. ए दादा. अरे बापे. दादा दादा ए तूच तूच चोंबड्या. हे घे, मी पण त्यासाठी गिफ्ट आणलंय. तुम्हाला दादा म्हणाली हेच मोठा गिफ्ट झाला माझ्यासाठी तर. ए चोंबड्या, चल उघडून बघ आता पटकन. परफ्यूम, ये काम का गिफ्ट आहे ना. अपनी जान का बर्थडे है, जबरदस्त पार्टी करेंगे. पार्टी तो करेंगे, बताओ क्या खाओगे? निकल तेरा मैजिक बॉक्स. मैजिक बॉक्स? अरे तेरा टिफिन बॉक्स यार. टिफिन? वो सब नहीं लाया आज मैं.
आज अपन सब कुछ बाहर का खाएंगे और बिल तेरा भाई भरेगा। बहुत माल लाए वेटर। आले आज वेटर नहीं है, मैं कहते ऑर्डर आई। आंटी क्या यार वीरू, तुझे हर जगह तेरी मम्मी दिखती है क्या? छोड़ना यार। यार ये सब तो मैंने खाया हुआ है, तेरा मम्मी का टिफिन ही मेरे लिए पार्टी। अच्छा तो फिर 3 बर्गर और 3 पिज्जा और 1 केक भी लाना। एंड एक्सक्यूज मी आंटी, 300 प्लीज। जी ठीक है। क्या यार वीरू, तेरा मुंह क्यों उतर गया? बिल इतना ज्यादा भी नहीं बनेगा। छोड़ो ना यार, तुम खाओ। जी पिज्जा, आपका केक। एक्सक्यूज मी आंटी। जी बोलिए। आज अपने वीरू भाई का बर्थडे, इसलिए हमारी तरफ से आपको टिप। थैंक यू। और आपको बेटा हैप्पी बर्थडे। सुवर्णा, ए सुवर्णा आली ओ थांबा, काय म्हणतायत? अगं हे पॅकेट शोधत होतो। हो का, काय कशाचं ते पॅकेट? आपण साठवून ठेवलेले पैसे त्याच्यामध्ये। हो का, सांभाळून ठेवा बरं का? सांभाळून ठेवा, सांभाळून ठेवा। काय सांभाळून ठेवा, पैसे कमी आहे त्याच्यामध्ये। घेतलेस का तू? नाही नाही, मी नाही घेतले पैसे। मी कशाला घेऊ त्याच्यातले पैसे? उशीर कस काय झाला रे तुला? आहो थांबा, आज मी घेतले होते वाटत पैसे, पगार झाले की टाकते मी माझे पैसे। आई आज नको ग खोटं बोलू तू माझ्यासाठी। बाबा ते पाकिटातले पैसे मी घेतले होते। अरे पण मी तुला पैसे दिले होते ना, मग कशासाठी घेतलेस? सॉरी बाबा। मी विचारतोय कशासाठी घेतलेस? बाबा ते मला माझ्या मित्रांना पार्टी द्यायची होती। किती घेतले होतेस ते तर सांगशील? जाऊ जाऊ। अरे मी विचारतोय किती घेतले होतेस? 2000 बाबा। सुवर्णा तरी 1000 रुपये कमी आहे त्याच्यामध्ये। आता तरच मी म्हंटल या यमयमयमीच तोंड का उतरलंय? तरच म्हंटल यमयमयमीने एवढी महागडी सेंटची बॉटल कुठून दिली? मी घरात काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही कि मला घरात काही दिसत नाही। विजय, ए विजय, अरे आय आय टी फोन वरडत आहे सकाळी। हा हा बोला ना आजोबा, अभ्यास करतोय मी। हो बघतो मी तुझा रोजचा अभ्यास, ये इकडं बस। आजोबा अभ्यास आहे माझा, म्हटलं ना बस इकडं। विजय तुला खरंच आय आय टी करायची आहे का? बोल बेटा बोल, काय बनायचं आहे तुला? आयएएस करायचं आजोबा। अरे वा, ही तर खूप छान गोष्ट आहे। ऐकलंय का विनायक? विनायका तुझं आणि मुलांचं कधी बोलणं होतं का? या दोन पिढ्यांमध्ये तुमचा कधी संवाद होतो का? नुसतं मुलांच्या गरजा पूर्ण करणे व त्यांना पैसे देणे याचा अर्थ असा नाही होत की पालकांची जिम्मेदारी पूर्ण झाली। आणि हो सुनबाई बस इकडं, मी तुझ्या कामाचं कौतुक करतो याचा अर्थ असा नाही की तुझ्या सासूबाईंनी काहीच काम नाही केलेले। तिने त्यावेळेस खूप काही काम केलेले आणि मुलांनाही चांगलं सांभाळलं, त्यामुळे असा विनायक घडला आहे। आणि विनायका महत्वाकांक्षा ठेवणं चुकीचं नाही, पण अति महत्वाकांक्षा असणं हे चुकीचं आहे बर का? आणि हो विराज, चोरी केल्याने कोणाच्या इज्जतीचा फालुदा वाचत नाही बर का, उलट जास्तच होतोय। आणि हो यम यम यामी, चोरी करताना बघणं आणि त्यात सामील होणं पण मोठंच गुन्हा आहे बाळा, असं करू नये रे। आणि हो असं घडवणार आहेत का तुम्ही भविष्य? सॉरी आजी, सॉरी आजोबा, आमचं चुकलं, आम्हाला माफ करा। अयो बाबी जी, अपने वीर की बर्थडे पार्टी जी, कौन देगा हमको? हाँ जी हम ही देंगे। या मेले बिना तो आमच्या घरात पार्टीच नाही व्हायचं। थैंक यू। Our school has organized different activities.
Our school has organized different activities and celebrated special occasions such as Independence Day, Ashadi Ekadashi, Children's Day, Teachers Day, Dandiya Celebration, Christmas, and many more. Teachers Day celebration was entirely planned and executed by the student council member under the guidance of school head boy Atharva Ambhore and school head girl Krishna V. Shinde. Our ability to reach unity in diversity will be the beauty and test of civilization. Very well said by Mahatma Gandhiji. In this world of globalization, every country is unique, and this uniqueness lies in unity in diversity. So here I call upon grade 8 students to show how we can protect our rich culture to unity in diversity. Please welcome them with a huge round of applause. यह रंगों का देश है, यहाँ विविधता में एकता और एकता में विविधता है। यहाँ की संस्कृति ही इसकी धरोहर है। तो आइए देखते हैं इस संस्कृति की कुछ झलकियाँ। Traditional Indian classical dance forms from Manipur. Thank you.
Bharatanatyam is a major form of Indian classical dance that is originated in the state of Tamil Nadu. Is a circular form of dance that involves clapping and whirling around what is usually an idol of the mother goddess in the center. It is accompanied by music and singing.
Bhangra is a type of traditional dance of the Indian subcontinent originating in the Majha area of Punjab. जागर राता नू रोक ना पावा अखियां विचों गम दिया बरसाता नू तारे गिन गिन याद च तेरी मैं ता जागर राता नू रोक ना पावा अखियां विचों गम दिया बरसाता नू हो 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 is a combination of traditional song and dance which is particularly performed to the beats of Dholki. Lavni is a genre of music popular in Maharashtra. Bye.
Kathakali is a Hindu performance art in the Malayalam-speaking southwestern region of India. कैसी लगी आपको भारत की विविधता में एकता की ये तस्वीर? TRIPS provide authentic hands-on experiential learning opportunities where students can connect to what they are learning in classrooms in a real-world context. So, the school has provided opportunities for the students. All work and no play makes Jack a dull boy. The school had organized one day an overnight picnic for our students. The students from class nursery to 10th were taken to Natural Fields and Fort View Resorts. The students enjoyed with the teachers. A one-week trip to Lonavala and Imagica theme park was organized for classes 5th to 10th. Students enjoyed various rides at the theme park. This was an educational cum enjoymental tour for the students. Thank you. Preparing your tactical formation is essential. Each player needs to know where he has to be, and that is why there needs mutual understanding, because you need absolute discipline. So here comes girls group of grade 6 to showcase disciplinary formation on the dance beats. Thank you.
सी बजैया नंदलाला कन्हैया known for his powerful screen presence. Audience, can you guess which Bollywood actor I am talking about? Yes, I am talking about none other than SRK. Everyone is talking about Shah Rukh Khan these days. He is too talented and chemistic actor. He rose from zero and became a hero. Here are some of the DJ boys with a special performance to depict SRK and emotion. मुझको क्या हुआ है क्यों मैं खो गया हूँ पागल था मैं पहले या अब हो गया हूँ ऐसी है निगाहें और बिखरी है बात
बंदा जीता था खुल के तेरी गली में आया भूल के जी चंगा भला सी मैं लुटपुट गया मैं तो लुटपुट गया पार्टी पठान के घर पे रखोगे तो मेहमान नवाजी के लिए पठान तो आएगा और पटाखे भी लाएगा। जुमे जो पठान मेरी जान महफिल ही लुट जाए दे दे जो जुबान मेरी जान उस पे मर मिट जाए। Determined, energetic, confident. We can see in his every move, every dialogue, every dance step too, how convincingly he captures our hearts with whatever he does on screen. He is none other than Allu Arjun. So, with this dance performance, you will see every beat which depicts the exceptional South Indian style. So, please welcome class 7th and 8th students with a South Indian dance performance. ఇంతకన్నా మంచి పోలికేది నాకు తట్టలేదు గాని అమ్ము ఈ లవ్ అనేది బబ్లు గమ్ము అంటుకున్నదంటే పోదు నమ్ము ముందు నుంచి అందరన్న మాటే గాని మళ్ళీ అంటున్నానే అమ్ము ఇది చెప్పకుండా వచ్చేతుమ్ము ప్రేమ నా పలేవు నన్ను నమ్ము ఎదురు చూపుకి తగినట్టుగా నువ్వు బదులు చెబితివే అరే దేవుడా లోపటే పిల్లడాంట దగ్గరై నన్ను చేరదీస్తివే బుట్ట బొమ్మ నన్ను చుట్టుకుంటివే సిందకికే అట్ట బొమ్మై జంట కట్టుకుంటివే బుట్ట బొమ్మ నన్ను చుట్టుకుంటివే సిందకికే అట్ట బొమ్మై జంట కట్టుకుంటివే మల్టీప్లెక్స్ లోని
ఆడియన్స్ లాగా మౌనంగున్నా గాని అమ్ము లోన దండనగా జరిగిందే నమ్ము దిమ్మ తిరిగినదే మండు సిమ్ము తలపైన ఆకాశం ముక్కానాదే ఆ తప్పు నేనే ఈ ఒప్పు నేనే తప్పప్పులు తగలెట్టే నిప్పు నేనే నన్నైతే కొట్టెటోడు భూమినే కొట్టలేదు పుట్టాడా అది మళ్ళా నేనే నన్ను మించే ఎదిగటోడు ఇంకోడు నాడు చూడు ఎవడంటే అది రేపటి నేనే బిడ్డ ఇది నా అడ్డ ఏ బిడ్డ ఇది నా అడ్డ ఏ బిడ్డ ఇది నా అడ్డ అరే ఏ బిడ్డ ఇది నా అడ్డ South India is a melting pot of variety of dance forms. So here come the students of grade 7B with a special performance on South Indian fusion songs. మజాబా మజాబా దా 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 ఏ ఇడిగా ఓడా
But it is difficult to play. The message behind the word is voice of heart. So to connect you all with music, here comes the vocal group with beautiful performance. Thank you.
हेलो मामा सी नो सो मच हेयर फॉल यस बेटा व्हाट कैन वी डू इफ दिस विल बी कंटिन्यू सून आई विल बिकम बाल्ड शट अप व्हाई आर यू सेइंग लाइक दिस इट्स ट्रू ओनली ओके वेट आई विल ब्रिंग समथिंग फॉर यू हाउ कैन आई हेल्प यू मैम माय डॉटर इज सफरिंग फ्रॉम अ सीवियर हेयर फॉल कैन यू गिव समथिंग फॉर दैट मैम यू हैव कम टू अ परफेक्ट प्लेस आवर कंपनी हैज जस्ट लॉन्च्ड अ न्यू शैम्पू All clear shampoo. All your problems will be cleared. It's cheap and reasonable. Oh really? Okay, then now give me just one. If I feel it's really effective, then I will buy more. Ma'am, I don't think you'll need to buy it once more. Because once you use it, all your problems will be cleared. Okay then. Thank you. Sukeshni? See beta, what I brought for you. Mom, but do you really think my all problems will be solved by this? Yes, beta, all clear. No fear. Ah, Mom, look at this. Hey, Mom, Mata ji, ye kya ho gaya? Mom, relax. It's too over. But Mom, you said me that my all problems will be solved by this. But it has increased. Yes, beta, we will go to the sales girl again. Come. Hey, you said that are all the problems will be cleared, but these had been increased. So? So? What so? Why did you lie to us? I didn't lie. All cleared. What means all cleared? Use all clear shampoo. Love the feeling of no hair. Try once and never regret. Only with all clear shampoo. No hair, to no care. If anyone want, contact 98971-98971. Thank you. I am very proud to say that our school not only gives us the best education, but also focuses on each student's talent by developing coloristic and co-coloristic activities. Students not only learn, but get involved in learning new things. Our school is conducting different clubs, where students learn their own talents with the guidance of teachers. This year, our school has introduced different clubs like English Made Easy Club, where students learn everyday communication skills in English language. Then we have Digital Club, followed by dance, cooking, sports, dance, music, art and craft, etc. Then we also have reading and drama club as well. Students are given a chance to select the club of their own choice and they actively participate in the activities of these clubs. In today's era and generation of phones, students usually are spending their quality time on WhatsApp, maintaining streaks on Snapchat, watching YouTube, surfing Facebook, Twitter for vlogs, and Instagram for reels, and many more. So to connect with all this, here are students of grade 7C with such special highlights by their dance performance. अरे कितना फोन देके क्या थोड़ी सी पढ़ाई कर क्या कर रहा है तू अरे कुछ नहीं पढ़ाई कर रहा हूँ पर ना पर मुझे ना इस वर्ड का मीनिंग ही नहीं समझ रहा चल गूगल पे देखते हैं अरे कितनी अच्छी रील है हाँ ना चल रील्स देखते மாலம் மஞ்சள மங்கள மோதி
जान जान जिनी जिनी जच दी ड्रेस ओ दे मिनी मिनी चढ़ी नशे दे वांगू चढ़ी चढ़ी बोतल टकीले दियो परी परी बोल ना जाए सी मैनू वरी वरी. My money don't jiggle jiggle, it folds. I like to see you wiggle wiggle, for sure. It makes me want to dribble dribble, you know, riding in my Fiat. You really have to see it, 6'2" in a compact, no slack. But luckily the seats go back, I got a knack to relax in my mind. Sipping some red, red wine, Shepherd's Bush. नानी बगली ने नाना एवा सपना नी रेत वाली डगली ने तोफानो तराप मारे हाले साओ हाफी जाए तो जेनी हिम्मत ने आम नहीं हाफे एवो खारवो खलासी एवो हाड नो प्रवासी एवो खारवो खलासी एवो हाड नो प्रवासी गोतिलो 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 पोताना जे दरिया मा पोतानी जे डुबकी थी जातनु अमूल मोतिलो हे हे पोती जे मजा मा खाली बावटा तो जामा एवो हाड नो प्रवासी गोतिलो. हट्टा कट्टा मोबाइल. ये मोबाइल यूं ही हट्टा कट्टा नहीं हुआ, इसने बहुत कुछ खाया पिया है. मसलन ये हाथ की घड़ी खा गया, ये चिट्ठी पत्रियां खा गया, इसने रेडियो खा दिया, टेप रिकॉर्डर कैसेटें कैमरे चबा गया, ये टॉर्च लाइटें खा गया, ये मोबाइल किताबें खा गया. इसने सैकड़ों मील की दूरियां पी हैं, इस मोबाइल ने तन्हाइयां पी हैं, पड़ोस की दोस्ती मेल मिलाप खा गया. समय नहीं लोगों के पास, ये लोगों का वक्त खा गया. ये पैसे खा रहा है, ये रिश्ते खा रहा है, ये लोगों की तंदुरुस्तियां खा रहा है, ये लोगों को रोगी बना रहा है. ये मोबाइल फोन यूं ही हट्टा कट्टा नहीं हुआ, इसने बहुत कुछ खाया पिया है. एंड इट इज आवर फॉल्ट.
मला त्याच्यामध्ये मार्क्स नाही करता. महाराष्ट्र हे सांस्कृतिक दृष्ट्या संपन्न असे राज्य आहे. ग्रामीण भागातून आजही विविध समाज गट ही संपन्नता जोपासत आहे. समाजाच्या विविध गटातून तयार झालेली गीते, नाचाचे प्रकार, कविता संकल्पना यांचा समावेश लोककलांमध्ये होतो. लोककलांमध्ये पुढील प्रकारांचा समावेश होतो, जसे लावणी, लेझीम, पोवाडा, तमाशा, भजन, कीर्तन, मानवी वाघ, दशावतार, भारूड, वासुदेव इत्यादी. आठवीच्या विद्यार्थ्यांनी तुमच्या समोर लोककला सादर केलीस तर चला तर मग बघूयात एक प्रसिद्ध लोककला भारूड. राम राम मंडळी, तुम्हाला माहितीये माझी शेजारी मला पंढरपूरला घेऊन चालली आहे. पंढरपूरला तुम्हाला सांगू, मला तर काही जायचं नाहीये, पण भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ. हो आली वाटतं. काय ग इकडे अशी का उभी आहेस? अग पंढरीची वाट लई अवघड, चालता चालता पायाला आलं फोड. काय ग कशी जाणार तिथपर्यंत? आग सकल संतांना देव काय असंच भेटला का ग? आग माऊली ज्ञानेश्वरांपासून तर जगद्गुरु तुकोबापर्यंत सगळ्यांनी खडतर तपस्या केली, नामस्मरण केलं, तेव्हा जाऊन त्यांना कुठेतरी देव भेटला. आग नामस्मरण कर, तपस्या कर, तेव्हा जाऊन तुला देव भेटेल. अग ह्या पंढरीच्या रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यात रस्ते तेच कळत नाही बघ. मग त्याच्यात काय माझ्या पांडुरायचा दोष आहे काय? त्याच्यात तर तुझ्या त्या कॉन्ट्रॅक्टरचा दोष आहे. अग म्हणूनच तर मी म्हणते ह्या शेजारीन कुणी कुणी कुणी. अग तूच. ह्या शेजारीन, ह्या शेजारीन, ह्या शेजारीन नाही बर केलं ग बया. ह्या शेजारीन, ह्या शेजारीन नाही बर केलं ग बया. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो बरं ते सोड, मला सांग या गाठोड्यात आणलंस तरी काय तू? अग ह्या गाठोड्यात अख्ख्या जगाचा भांडार आहे. भांडार नक्की ज्याच्यात तुकोबाची गाथा आणि ज्ञानेश्वरीचा असणार. नाही नाही, ह्या गाठोड्यात माझं दोन वेळचं जेवण आहे, दोन वेळचं. म्हणूनच तर ही मला म्हणते मंडळी, या शेजारीन, या शेजारीन, या शेजारीन नाही बरं केलं ग बया. या शेजारीन नाही बरं केलं ग बया. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो यरकोट यरकोट जय मल्हार आई अम्मा बाईचा उदो उदो. गोंधळ ही महाराष्ट्राची एक लोकप्रिय परंपरा आहे. शैक्षणिक मनोरंजक ही महत्त्वाची परंपरा असल्यामुळे गोंधळ हे एक धार्मिक लोककला आहे ज्यामध्ये लोक देवतांचे आवाहन करतात. तर असाच एक गोंधळ आपल्या समोर सादर करीत आहे सातवीचे विद्यार्थी. Thank you.
Because they enjoy the most interesting lecture, that is, sports. We have recently completed with our sports week where the students of classes nursery to 10 show their active participation. Talking about the sports report, some of the achievements in the field of cricket are DSO under 17 boys were runner-up at the district level and the DSO under 17 girls were runner-up at the divisional level. Our school also participated in the DSO basketball and they were qualified in the quarterfinals for football. Our school students also represented themselves in the badminton and chess competitions held by DSO. Sia Cabra of grade 6 got bronze medal at divisional level skating competitions. She also participated at state level skating competitions held by DSO. In Taekwondo, Siddhi Kalyankar of grade 9 participated and secured silver medal at divisional level. Also, more than 15 students secured medals at district level in Taekwondo. Soumya Sakla of grade 6 got bronze medal at Judo DSO matches. She also got bronze medal at matches arranged by CBSE. From under 14 boys team, Krishnakant Pavde participated in archery. And from under 17 girls team, Unnati Ghusale participated in archery. Shaurya Jeevanwal of grade 9 actively participated in boxing matches held by DSO. Language enriches motherland and motherland enriches the languages. On this festive occasion, we have organized spectacular cultural, poetic and intellectual events showcasing the essence of Hindi language in its purest form. So here comes the students to depict some poem which really brings goosebumps. सब रोगों की एक दवाई खुलकर हंसना सीखो मेरे भाई तो आइए चलते हैं हमारे हास्य कवियों के महफिल में और इनके हंसी के ठहाकों और मुहारों के बीच साहित्य में गोता लगाते हैं बात पते की कहता हूँ सुनिए सभी श्रीमान रोना धोना पाप है हास्य पुण्य का काम हास्य पुण्य का काम उदासी दूर भगाओ रोग शोक हो दूर हास्य रस पियो पिलाओ क्षण भंगुर मानव जीवन मस्ती से काटो मनहूसों से बचो हास्य का हलवा चाटो आमंत्रित है सब बूढ़े बच्चे नर नारी आमंत्रित है सब बूढ़े बच्चे नर नारी कवियों की चौपाल प्रतीक्षा करे तुम्हारी मैं भाई हटेला स्वागत करता हूँ आप सभी का इस हास्य कवि सम्मेलन में आरंभ करता हूँ इस सम्मेलन का प्रसिद्ध कवित्री चिड़िया जी की कविता से
धन्यवाद संचालक महोदय। इतिहास की परीक्षा थी उस दिन, चिंता से हृदय धड़कता था, थे बुरे शकुन घर से चलते ही दाया हाथ फड़कता था। मैंने सवाल जो याद किए वे केवल आधे ही याद हुए, उनमें से भी कुछ स्कूल तलक आते आते बर्बाद हुए। वाह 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 वाह, तुम 20 मिनट हो लेट, टीचर ने फटकार लगाई। मैं मेल ट्रेन की तरह दौड़ते कमरे के भीतर आई, पर्चा हाथों में पकड़ लिया, आंखें मूंदी टुक झूम गया, पढ़ते ही छाया अंधकार, चक्कर आया, सिर घूम गया। उसमें आए थे वे सवाल जिनमें मैं गोल रही करती, पूछे थे वे ही पाठ जिन्हें पर डावा डोल रही करती। यह सौ नंबर का पर्चा है, मुझको तो दो की भी आस नहीं, चाहे सारी दुनिया पलटे पर मैं हो सकती पास नहीं। होंगे पास होंगे कभी तो भी। ओ प्रश्न पत्र लिखने वाले, क्या मुंह लेकर उत्तर दे हम, तू लिख दे तेरी जो मर्जी, ये पर्चा है या कोई एटम बम? एटम बम। फिर आंख मूंद कर बैठ गई, बोला भगवान दया कर दे, मेरे दिमाग में इन प्रश्नों के उत्तर ठूस ठूस भर दे। लिख दिया, महात्मा बुद्ध गांधी जी के चेले थे, गांधी जी के संग बचपन में आंख मिचौली खेले थे। चकरा गए परीक्षक महोदय भी मेरी काफी को देख देख, बोले इन सब छात्रों में से होनहार है बस यही एक। औरों के पर्चे फेंक दिए, मेरे सारे उत्तर छाट लिए, जीरो नंबर देकर बाकी सारे नंबर काट लिए, जीरो नंबर देकर बाकी सारे नंबर काट लिए। धन्यवाद। बहुत अच्छे चिड़िया जी, मुझे आज पता चला है कि आपकी भी परिस्थिति कुछ मेरी जैसी थी। अब जो हमारी अगली कवित्र है उनका नाम इमरती देवी जी है। इनके नाम की तरह इनकी बातें कभी सीधी नहीं हो सकती। आमंत्रित है इमरती देवी जी। हो गई उम्र, अब उन नेताओं को रिटायर हो जाने दो, बस एक बार मुझको सरकार बनाने दो। वाह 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 वाह। मेरे भाषण के डंडे से भागेगा भूत गरीबी का, मेरे वक्तव्य सुने तो झगड़ा मिटे मियां बीवी का। वाह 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 वाह। हिस्ट्री और बीजगणित जरा गौर फरमाइएगा चिड़िया जी। जी, हिस्ट्री और बीजगणित जैसे विषयों पर बैन लगाने दो, बस एक बार मुझको सरकार बनाने दो। कवि के प्रत्येक शब्द पर जो तालियां न खुलकर बजा सके, ऐसे श्रोताओं को कविता सुनने की छूट नहीं होगी। सत्य वचन, सत्य वचन। मैं पल भर में सुलझा दूंगी त्योहारों से पहले सबको डबल बोनस दिलवा दूंगी। डबल बोनस। होकर बेधड़क जन जन को त्योहार मनाने दो, बस एक बार इनको सरकार बनाने दो, बस एक बार इनको सरकार बनाने दो। धन्यवाद। इमरती देवी जी, मैं भगवान से प्रार्थना करूंगा कि आपकी भी सरकार जल्दी बने। अब आप सभी की आज्ञा चाहूंगा तो अगला कवि बुलाऊंगा, भाई टपकेश्वर जी को सुनना, तो सबसे पहले एक बार तालियां बजवाऊंगा। आमंत्रित है टपकेश्वर जी उनके हिंदी के मुहावरों पर कविता लेकर। धन्यवाद भाई हटेला, प्रारंभ करता हूँ मेरी कविता। मैं खाक छानता रहता हूँ, तुम खून पसीना एक करो, मैं गिरगिट सा रंग बदलता हूँ, काम जरा तुमने एक करो। हमको गाजर मूली न समझो, हर किला हम फतह कर रहते हैं, अब उनसे भी क्या आग चुराना, जो गधे को भी बाप बताते हैं। आम के आम और गुठलियों के भी दाम मिलते हैं। कभी अंगूर खट्टे हैं तो कभी खरबूजे को देखकर रंग बदलते हैं। कहीं दाल में काला है तो कहीं किसी की दाल ही नहीं गलती है। कोई डेढ़ चावल की खिचड़ी पकाता तो कोई घर बैठा रोटियां तोड़ता, कोई दाल भात में मूसर चंद बन जाता।
मूंगफली से में जब आटा गीला होता है, गौर फरमाइएगा सभी लोग। जी जी। मूंगफली से में जब आटा गीला होता है तब आटे दाल का भाव मालूम पड़ जाता है, तब आटे दाल का भाव मालूम पड़ जाता है। सफलता के लिए कई पापड़ बेलने पड़ते हैं, सफलता के लिए कई पापड़ बेलने पड़ते हैं। आटे में नमक तो चल जाता है पर गेहूँ के साथ घुन भी पिस जाता है, आटे में नमक तो चल जाता है पर गेहूँ के साथ घुन भी पिस जाता है। अपना हाल तो बेहाल है, ये मूंग और मसूर की दाल है। अपना हाल तो बेहाल है, यह मूंग और मसूर की दाल है। कोई जलेबी की तरह सीधा है, गौर फरमाइएगा। कोई जलेबी की तरह सीधा है तो कोई टेढ़ी खीर है, किसी के मुंह में घी शक्कर है, सबकी अपनी अपनी तकदीर है। तकदीर है, तकदीर है। कोई चाय पानी करवाता, कोई चाय पानी करवाता हमारे भाई हटेला की तरह, तो कोई मक्खन लगवाता हमारी इमरती देवी की तरह। और जब कभी ऊपर वाला छप्पड़ फाड़ कर कुछ देता है तो सभी के मुंह में पानी आ जाता है, पानी आ जाता है। धन्यवाद। बहुत अच्छे टपकेश्वर जी। हमारे हास्य कवि सम्मेलन में भूल भुलैया से आई है झूमती जी। जो इनकी कविता है वो प्रत्येक विद्यार्थी के हृदय के बहुत निकट है, वह कुछ नहीं बल्कि परीक्षा है। प्रत्येक विद्यार्थी इस दौर से गुजरता ही रहता है। आमंत्रित है झूमती जी उनके परीक्षा पर कविता लेकर। धन्यवाद संचालक महोदय जी। जिस नाम को सुनने से कांपता है हर बच्चा, जिस नाम को सुनने से कांपता है हर बच्चा, वह है परीक्षा। परीक्षा। परीक्षा का पेपर हाथ में आते ही इतना डर लगता है कि अच्छा नहीं किया तो घर पर पीटना तो पक्का है। सत्य वचन। 3 घंटे में करने होते हैं लगभग 40 सवाल। कितने सवाल? 40 सवाल। 3 घंटे में करने होते हैं लगभग 40 सवाल और अगर एक भी छूटा तो घर पर होता है बवाल। रिजल्ट के एक दिन पहले रात को नींद नहीं आती और अच्छे नंबर पाने के लिए बस भगवान की याद आती। रखते हैं सभी विद्यार्थी भगवान का व्रत और अगर फेल हुए तो लगता है होगा डंडे से नृत। पास होने पर मिलता है शानदार इनाम और तब मुख से निकलता थैंक यू भगवान। फिर आती है वह अगली कक्षा और तब भी मुख से निकलता हाय रे परीक्षा। धन्यवाद। बहुत अच्छी झूमती जी, मुझे आपकी कविता बहुत अच्छी लगी। अब मैं आप सभी का धन्यवाद करता हूँ और इस हास्य कवि को समाप्त करने की आज्ञा चाहता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र। In this scientific era of many discoveries and inventions, science is making the impossible possible with just a blink of an eye. But there is no place for superstitions. Science in itself is a sweet beginning and sometimes a bitter ending. Whereas superstitions have neither a beginning nor an ending. Science and superstitions are poles apart, yet they are two sides of the same coin. So here are the students of class 9C to pay homage tribute to late Mr. Narendra Dabolkar with their skit and dance performance. Jhola Baba ki jai, Jhola Baba ki jai. Baba ji, meri ek bahut badi samasya hai Baba ji. बोलो बच्चा, क्या समस्या है तुम्हारी? बाबा जी, मुझे नौकरी ही नहीं मिल रही है। नौकरी नहीं मिल रही है? मुझे लगता है तुम्हारे ऊपर भूत का प्रकोप है। बाबा जी, समस्या का कोई समाधान? बाबा जी के पास हर समस्या का समाधान है। ये देखो, ये नींबू है, अगर मैं इसे काटूं और इसमें से खून आ जाए तो समझ लो तुम्हारे ऊपर भूत का प्रकोप है।
ये देखो इसमें से सचमुच खून आ गया, इसका मतलब तुम्हारे ऊपर भूत का प्रकोप है। झोला बाबा की जय। बाबा जी समस्या का कोई समाधान बताइए। समाधान तो है लेकिन थोड़ा खर्चा करना पड़ेगा। बाबा जी मैं कुछ भी करने के लिए तैयार हूँ। केवल 11,001 रुपए लगेंगे। ठीक है। ओम क्रीम रीम चामुंडा नमः। अपनी कलाई आगे करो, ये मेरा मंत्र पड़ा हुआ धागा है, इसे बांधे रखना, तुम्हारी समस्या का समाधान हो जाएगा। धन्यवाद बाबा जी। झोला बाबा की जय। दक्षिणा दिए बगैर चले। क्षमा बाबा जी क्षमा। बाबा जी बाबा जी। बाबा जी। बोलो बालिके क्या समस्या है तुम्हारी? मेरे घर में सुख शांति नहीं है बाबा जी, कुछ कीजिए। मुझे लगता है तुम्हारे ऊपर शनि का प्रकोप है। इस समस्या का कोई समाधान बताइए बाबा जी। बाबा जी के पास हर समस्या का समाधान है। ये देखो ये गंगा जल है और ये मेरा मंत्र फुकित पानी, अगर मैं इन दोनों को मिला दूं और इसका रंग बदल जाए तो समझ लो तुम्हारे ऊपर शनि का प्रकोप है। ये देखो इसका रंग सचमुच बदल गया। झोला बाबा की जय। इसका मतलब तुम्हारे ऊपर शनि का प्रकोप है। बाबा जी समस्या का कोई समाधान बताइए। समाधान तो है लेकिन खर्चा करना पड़ेगा। मैं कुछ भी करने के लिए तैयार हूँ बाबा जी। केवल 15,001 रुपए लगेंगे। मैं दे दूंगी बाबा जी। निकट जाओ बालिके। ओम क्रीम रीम चामुंडे। ये राख है इसे अपने पास रखो और घर में चारों तरफ फैला दो, तुम्हारी समस्या का समाधान हो जाएगा। धन्यवाद बाबा जी। झोला बाबा की जय। समस्या का समाधान हो गया तो दक्षिणा दिए बगैर चली। माफ कीजिए बाबा जी माफ कीजिए। झोला बाबा की जय। झोला बाबा की जय। झोला बाबा की जय। बाबा मेरी एक समस्या है बाबा। बोलो बालिके क्या समस्या है तुम्हारी? बाबा मैं कितनी भी कोशिश करूँ कितना भी प्रयत्न करूँ मैं परीक्षा में सफल ही नहीं हो पाती बाबा। मुझे लगता है तुम्हारे ऊपर मंगल का प्रकोप है। बाबा इस पर कुछ समाधान? बाबा जी के पास हर समस्या का समाधान है। ये देखो ये नींबू इस पानी में डूबा हुआ है, अगर मैं नींबू इस पानी में वापस डालूं और वो तैर जाए तो समझ लो तुम्हारे ऊपर मंगल का प्रकोप है। ये देखो ये सचमुच तैर गया, इसका मतलब तुम्हारे ऊपर मंगल का प्रकोप है। बाबा इस पर कुछ समाधान बताइए। समाधान तो है लेकिन दक्षिणा लगेगी। ओम क्रीम रीम चामुंडा नमः। ये मेरा मंत्र फुकित पानी है, इसे अपने पास रखना और पढ़ाई से पहले 2 चम्मच पीना, तुम्हारी समस्या का समाधान हो जाएगा। शुक्रिया बाबा। झोला बाबा की जय। झोला बाबा की जय। झोला बाबा की जय। राइट नाउ यू ऑल सॉ दैट वन सेल्फ प्रोक्लेम्ड गॉड मैन कॉल्ड झोला बाबा वाज ट्राइंग टू सॉल्व द मिस्ट्री ऑफ दोस पीपल हु आर इन द डायलेमा बाय यूजिंग हिज सो कॉल्ड स्पिरिचुअल पावर। But let me tell you that he doesn't possess any spiritual power. He just used some scientific tricks to fool the innocent people. In the first scene, you saw that when Baba cuts the lemon, it becomes red. This happened because knife is already dipped in methyl orange. Methyl orange is the indicator which becomes red in acid. Lemon contains citric acid. Therefore, methyl orange turns red. In second scene, you saw that the color of solution changes to transparent. It is just due to the chemical reaction. Gangajal is nothing but bleach, calcium hypochlorite. And red liquid is sting, which contains 60% alcohol. Calcium hypochlorite reacts with alcohol and the solution changes to transparent. In third scene, you saw that lemon floats on the water. It is just due to the presence of salt in it. When salt is being added to water, the density of water becomes more. Hence, lemon becomes lighter in that water and starts to float. This was accorded tribute to Mr. Narendra Dabholkar, who devoted and sacrificed his whole life to expose these fake Babas who were playing with the sentiments of common people. He laid the foundation stone of institution called ANIS, Andhashraddha Nirmulan Samiti.
This was a small endeavor from our end, the students of DGA, to convey the message of Mr. Narendra Dabholkar. Before I conclude, I would end with one of his quotations. Superstitions are the enemies in the path of progress and reason, and it's our duty to eradicate them. So let's abide our duty. Thank you. प्रचंड बोल मस्तकों के झुंड आज जंग की घड़ी की तुंग हार दो आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड आज जंग की घड़ी की तुंग हार दो आन वान शान या की जान का हो दान आज एक धनुष के बाण पे उतार दो आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड आज जंग की घड़ी की तुम गुहार दो आन वान शान या के जान गाहो दान आज एक धनुष के बाण पे उतार दो आरंभ है प्रचंड करे सो प्राण दे जो मन करे सो प्राण ले वही तो एक सर्वशक्तिमान है मन करे सो प्राण दे जो मन करे सो प्राण ले वही तो एक सर्वशक्तिमान है कृष्ण की पुकार है ये भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो जो लड़ सका है वो ही तो महान है जीत की हवस नहीं किसी पे कोई वश नहीं क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे ये जाके आसमान में दहाड़ दो आरंभ है प्रचंड बोले मस्तकों के झुंड आज जंग की घड़ी की तुम गुहार दो आन पान शान या की जान का हो दान आज एक धनुष के बाण पे उतार दो आरंभ है प्रचंड Success is a journey, not a destination. So let me tell you that our students of 10th standard have made us proud. 20 students have secured above 90%. Sahitya Jagtap stood first with 98.4% by breaking the previous records. And school has awarded her cash prize of ₹21,000. Megha Muske secured second rank with 97%
and school has awarded her cash prize of ₹15,000. Parth Kandekar secured third rank with 96.80% and school has awarded him cash prize of ₹11,000. Remaining 17 students were awarded with cash prize of ₹5,000 each. A special career counseling and guidance session was also organized for the students who are currently studying in class 10th. And I am sure that this session has provided the students with clarity and tips to choose the right career stream post 10th standard. We are eagerly awaiting for the spectacular results, and I am sure that even these students will make us proud and add one more feather to our cap with 100% result. Nice moves. नई हीरोइन नहीं नहीं आपकी ट्रेनर है ट्रेनर सुनहरा संतूर हल्दी और चंदन के गुण समाए संतूर त्वचा को छोड़ निखारे संतूर संतूर क्यों हर बार यही हो ये जरूरी तो नहीं ना कुछ अलग भी तो हो सकता है कॉलेज स्टूडेंट पापा सुनहरा संतूर हल्दी और चंदन के गुण समाए संतूर त्वचा को छोड़ निखारे क्यों मम्मी का बच्चा हो संतूर पापा ने लगा सकते क्या The best prize that life has to offer is the chance to work hard and to do what is worth doing. Winning doesn't always mean being first. Winning means you are doing better than you've ever done before. So first, we start with elocution competition, where students were given the topics and there were three rounds in which students from grade 5th to 8th participated. And the winners are... There was a tie between two students for second position. Sachit Pillai from grade 5th and Anushka Pradhan from grade 6th secured second position. Pradnesh Patil from grade 6th. I would like to welcome all the respected dignitaries upon the stage to felicitate these students.
Abhijit Pillai from grade 5 and Anushka Pradhan from grade 6 secured second position. From grade 7, secured first position. The winner is... We actually have a tie for the winners. So they are Bhavsa, Rupesh and Patel Het. I request Rupesh and Het to please come on the stage. I request Rupesh and Het to please come up on the stage. Winner is Sanskriti More. From grade 9, winner is
Prize turned out to be runner-up at 15th Varro Cricket Tournament. I request the players of Varro team to come on stage. आफ्टरनून आज गर्दी बऱ्यापैकी आहे कारण परफॉर्मन्सेस फारच जबरदस्त झाले का आवडले असतील ते एकदा जोरात टाळ्या वाजवा प्लीज थँक्यू थँक्यू मुलांनी खूप एफर्ट्स लावलेत परफॉर्मन्सेस तुम्ही बघितलेत मला तर फक्त एकच अपेक्षा होती की निर्भीडपणे तिथे जा आणि चांगलं परफॉर्मन्स करा पण ज्या पद्धतीने मुलांनी हे केलं मला वाटतं वाखाणण्याजोगं आहे म्हणजे मला नाही वाटलं कुठे काही उणीव होती कदाचित कार्यक्रम थोडा लांब झाला पण बाकी मुलांनी फारच चांगलं सादरीकरण केलं मुलांनी वर्षभरात आपण काय करतो किंवा शाळा काय आहे आपण काय चांगले उपक्रम करतो याच्याबद्दल तुम्हाला सांगितलंच पण पुढे काय करणार आहोत याची थोडक्यात माहिती देतो जास्त वेळ घेत नाही बराच उशीर झाला आहे काही गोष्टी ज्या आम्हाला असं वाटतं की यावर्षी आम्ही जसं इंग्रजीचं वक्तृत्व स्पर्धा घेतली आम्हाला असं वाटतं की पुढच्या वर्षी याच्यामध्ये मराठी आणि हिंदीचाही इन्क्लुजन करावं जेणेकरून तिन्ही भाषांवर आपल्या मुलांना काहीतरी करण्याचं एक चान्स मिळेल दुसरी गोष्ट विज्ञान आणि गणित यांना पण जास्त प्राधान्य देता येईल याच्यासाठी त्या दोन्हीचे एक्झिबिशन्स करण्याचा आम्ही प्रयत्न करू ऑफकोर्स आपली सहल आहे आपला स्पोर्ट्स वीक आहे आपला ॲन्युअल डे आहे त्याच्यामध्ये काही बदल नाही ते करणारच आणि ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग अजून कसं वाढवता येईल या दृष्टिकोनातून किंवा NEP 2020 याला आउटकम बेस्ड एज्युकेशन किंवा स्किलिंगच्या हिशोबाने कसं इम्प्लिमेंट करायचं तर त्याचा एक नवीन करिक्युलम आपण इम्प्लिमेंट करतो आहे जो नर्सरी ते 5वीपर्यंत आहे आणि कदाचित पुढे चालून आपण 8वीपर्यंत इम्प्लिमेंट करू पण आता तिथपर्यंत केलेला आहे काही नवीन बुक्स पण आणल्या आहेत आपण काही 6 to 8 बुक्स पण चेंज केल्यात आणि अशा प्रकारे आपण नवीन गोष्टी करतो आहे क्लब्स आहेत क्लब्सचं चांगल्या रीतीने आपल्याला आउटपुट मिळतं आहे पण आता क्लब्सला आपण कोरकडे वळवतो आहे म्हणजे ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या विज्ञानाकडे गणिताकडे आणि इंग्रजीकडे जास्त फोकस करतील पुढच्या कार्यक्रमात कदाचित PTMsला किंवा क्लब शोजमध्ये किंवा कदाचित ॲन्युअल डेमध्ये तुम्ही हे जास्त बघताल एक वेळेवरती एक आपण सर्वे घेतला होता तुमचा की वेळ बदलावी का आणि त्याच्यामध्ये जे आमच्या टीचर्सकडून जो फीडबॅक आला आहे किंवा इतर माध्यमातून जो फीडबॅक आला आहे किंवा तुमचा जो फीडबॅक आला आहे तो बहुतांशी असाच आहे की वेळ तीच राहू द्या वेळ बदलू नका तर वेळ बदलणार नाही आपण तीच वेळ ठेवतो आहे आणि सरकारकडून पण आपल्याला तशा प्रकारे आहे की तुम्ही जर ते करायचं असेल तर सर्वांच्या संगनमताने करा आणि मला असं वाटतं की त्या हिशोबाने ठीक आहे एक अजून समस्या जी आम्हाला असे दिसते की काही मुलं खूप चांगलं करत आहेत आणि
मुलांनी सर्वच डिपार्टमेंटमध्ये चांगलं करावं म्हणून ते वर्सटाईलचा आम्ही अवॉर्ड ठेवला आणि आम्हाला मुलांमध्ये ती चुरस दिसली की काही मुलं खूप चांगलं करतायत. त्याच्यामध्ये मग टॉप 5 पण काढले, पहिले टॉप 25 काढले मग टॉप 5 काढले. पण इथे थोडं वाईट वाटतं की टॉप 1 पुरस्कार मिळतो बाकीच्यांना नाही मिळत. तर आम्ही असं ठरवलं की 1 to 5 एक अनुषंगाने काय असं रिड्युसिंग डिनॉमिनेशन्समध्ये पहिल्या 5 आम्ही अवॉर्ड देऊ आणि आता ते नंतर कम्युनिकेट होईल तुम्हाला. ओके, थँक्यू. दुसरी गोष्ट हे झाले की चांगले खूप करतायत किंवा बहुगुणी आहेत, बहुरूपी आहेत. पण मला असं वाटतं की जी आपली मुलं दुसरी आहेत की जे थोडं अभ्यासाकडे कमी लक्ष देतात, त्यांना इतका इंटरेस्ट नाही आहे त्या गोष्टींमध्ये, किंवा कदाचित कधी कधी त्यांना अभ्यासच करू वाटत नाही, किंवा कदाचित त्यांचं लक्ष किंवा दुसऱ्या आवडी त्यांच्या बदल आहेत, तर आम्ही एक वेगळा प्रयोग करणार आहोत यावर्षी ज्याच्यामध्ये शिक्षकांना आम्ही पूर्ण मुभा दिलेली आहे की एक डिव्हिजन जिथे मुलं फार अभ्यासाकडे जास्त लक्ष देत नाहीत अशी मुलं तुमच्याकडे देऊ आणि तुम्हाला आम्ही पूर्ण फ्रीडम देणार आहोत की तुम्हाला सिलेबस तुमच्या पद्धतीने चालवायचा आहे, गती तुम्ही डिसाईड करायची, पण मात्र या मुलांचे फंडामेंटल्स आणि कन्सेप्ट तुम्ही क्लिअर करायचेत. आम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारची सक्ती करणार नाही. उरलेल्या 3 डिव्हिजनसाठी सक्ती असणार आहे. हा एक नवीन प्रयोग आपण करणार आहेत आणि होपफुली याचं पण आउटपुट आपल्याला चांगलं येईल. पण तुम्ही सगळे इथे आलात एवढ्या मोठ्या गर्दीने, मला माहिती 3 हा प्रोग्राम झाला आहे, आरामात तुम्ही बसून बघताय, टाळ्या वाजवताय, याच्यासाठी तुमच्या सर्वांचे धन्यवाद. आणि स्कूल याच्यापेक्षाही जास्त चांगलं करेल या मुलांनी हे दाखवलेलं आहे हे सांगून माझे 2 शब्द संपवतो. थँक्यू. It is said when words leave off, music begins. With the radiant glow of dispersing oblivion, let us dive into the world of melodies where the soulful notes reach out to express the inexpressible. We present before you the talented students who are all set to enchant everyone with a melodious harmonization.
the students from dance club for a flash mob. जैसे धूल उड़ा के सिंग उठा के तुम भी नाचो, बाजे जम के ताल ढोल बेटा राजू उड़ के नाचो, हीरो से भी तेज कोई कर सके जो बेज नाचो, अस्तबल में घोड़े जैसे पाक टोर छोड़ नाचो, मिट्टी जो तो रोट मोटा मिर्च खा के ऐसे नाचो, हाजा छोड़े हाजा गोरे हाजा छोड़े, नाचो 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 वीर नाचो, नाचो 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 यार नाचो, नाचो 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 सच्ची पैरी जैसा कट्टा नाचो, नाचो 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 पिछू काटा लागे ऐसा नाचो, ढोल ऐसे देखो धन्ना के रोगी नाचे, शोर सुल्लो है धमाका जैसे शेर हाथी नाचे, देखो दिल का ये मेला यारा अपने साथ नाचो, एड़ियों के जोरों पे तुम फड़ाक देसी नाचो, पसीना माथे का चमके दमके ऐसे नाचो, हाँ जा छोरे हाँ जा गोरे हाँ जा छोरे, नाचो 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 वीर नाचो, नाचो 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 यार नाचो, नाचो आगो बारा लागो सेना नाचो, नाचो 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 उसने चक्का लागे तीसा नाचो, मम्मा सीता के बोनीता मम्मा सीता, dame beso, dame tu corazón, dame cuerpo, mami when you give me body I won't let go, you the best baby, yep you special, damn baby I want what you got, first time I seen you I'm like who that, dame dulce, dame azúcar, I do what you say, vamos a bailar, cause I like the way you move like this, I like the way you wind up your hips, I like the way you grind and twist it, hot damn baby you got me lit, when you put me in the mix, put me in the mix, put me in the, put me in the, put me in the, put you in the mix, ayy. Alright, okay, I'ma love you all kind of ways. Boy, you got me caliente when you call me mamacita. Alright, uh-huh. Boy, you got me saying ooh la la. Ay, Dios mío, oh my God. Call me mamacita. Mamacita, mamacita, qué bonita. Mamacita. Another banger, baby, calm down, calm down. Yo, this your body, put in my heart for lockdown, oh lockdown. Yo, you sweet like Fanta, Fanta. If I tell you, say I love you, no day for me, young girl, oh young girl. No, tell me, no, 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 oh, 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 okay. If you're feeling this vibe, throw your hands up. Okay. If you wanna get down, throw your hands up. What? कुछ भी कर जाऊंगा, इश्क में तेरे जीता हूँ, तेरे लिए ही मर जाऊंगा।
Shake all she ties. Smile upon her face, me know she pleased with this eyes. Come in around to make them gyal roll out them eyes. Go down there, why not go down there? Go down there, why not go down there? Go down there, why not go down there? Go down there. Wine pon your good makes sweat drip off of me body, yeah. Oh, you're full of chat and you can keep up with me energy. Water every night of it, embed it in your memory. Little bubble up it, treat it like a felony. What you gonna do when there is nobody that do it better than this reggae guy? I can do this every morning, every evening, have you screaming straight back to sunrise. Just get in a deposition and boss one. Never you forget this and your mission. If you take a girl, man, you want to be in a condition and boss one. Take a sip and lose your inhibition. Come when you dip. Dil de shawty, oh my god, oh luck be hearty. Mainu hi oh kar gayi naughty. Par kill karna uski hobby. Badly searching for this fine shawty. In my world the number one hottie. Everywhere she make him go crazy. Par kill karna uski hobby. Done it.
तेरे लिए छोड़िया, दिल तेरे संग जोड़िया, अब तेरा मैं तो हो गया, आगे तुझे मैं खो गया, खो गया। जग तेरे लिए छोड़िया, दिल तेरे संग जोड़िया, अब तेरे मैं तो हो गया, आगे तुझे मैं खो गया, खो गया। A grand success. We are truly grateful for your support and presence throughout the event. I would like to thank each and everyone and express our deepest gratitude to our esteemed guests, parents, teachers, and students for their unwavering dedication and hard work in making this event a memorable one. Your enthusiasm and participation have truly made this evening special. A special thanks to our school management for their continued support and guidance in organizing this event. We are truly grateful for your vision and commitment to providing a platform for our students to showcase their talents. Last but not least, I would thank all the performers, volunteers, and staff members who have worked tirelessly behind the scenes to ensure the smooth running of the event. Your enthusiasm and participation have not gone unnoticed, and we appreciate all that you have done. Once again, thank you to everyone who have made our annual function a grand success. We look forward to many more such wonderful events in the future. Now, here are the glimpses of our annual function, and I would request all the teachers from grade 5th to 10th to come on the stage.
Get ready for national anthem. Everyone stand up in your place. All students and parents stand up in your place. Jana Gana Mana Adhinayaka Jaya Hai Bharat Bhagya Vidhata Punjab Sindh Gujarat Maratha Dravida Kalavanga, Vindhya Himachala Yamuna Ganga, Uchchala Jaladhi Taranga, Tava Shubha Name Jage, Tava Shubha Ashish Mage, Gahe Tava Jaya Gatha, Jana Gana Mangala Dayaka Jaya He, Bharat Bhagya Vidhata, Jaya He, Jaya Hai, Jaya Hai, Jaya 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 Hai. Bharat Mata Ki, Bharat Mata Ki, Bharat Mata Ki. हेलो फर्स्ट टू फोर्थ स्टैंडर्ड टीचर्स स्टेज के पास आना है फर्स्ट टू फोर्थ स्टैंडर्ड टीचर्स
प्लीज स्टेज के पास आना है. प्री प्राइमरी टीचर्स ऑल्सो बी फास्ट.